मी माफी मागायला सावरकर नाही गांधी आहे या राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा आज येथील तालुका भाजपाच्या वतीने निषेध करण्यात आला। याबाबत भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजू परब यांनी पत्रकार परिषदेत घेतली। यावेळी राहुल गांधीवर बोलण्या एवढा मी मोठा नेता नाही, मात्र एका स्वातंत्र्यवीराचा अपमान करणे गांधी घराण्याला शोभत नाही आणि मी एक भारताचा सामान्य नागरिक म्हणून त्यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो असेही त्यांनी सांगितले। दरम्यान या वक्तव्याबद्दल त्यांनी पूर्ण देशाची जाहीर माफी मागावी अशी मागणीही श्री परब यांनी यावेळी केली। पूर्णपणे निषेध करतो, कारण मी काय राहुल गांधीवर बोलण्या इतपत एक एवढा मोठा माणूस नाही, पण एक भारताचा नागरिक कार्यकर्ता म्हणून मी तर बोलत आहे की आपण कोणावर बोलतो आणि काय बोलतो। त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत एक मोठं योगदान दिलं, त्यांनी काळापर्यंत शिक्षा भोगली, वंचित समाजाला या काही मंदिर प्रवेश करून दिला। त्यांनी काळापर्यंत शिक्षा भोगत असताना जे काही त्यांनी भिंतीवर काव्य लिहिली ती पण आज अजरामर। त्यामुळे या स्वातंत्र्यवीराला असे शब्द वापरणं म्हणजे या देशातील सर्व तरुणांचा अपमान करण्यासारखे आहे, देशाचा अपमान करण्यासारखे आहे। त्यामुळे यांचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडाच आहे। मी परत एकदा सांगू इच्छितो की आम्ही फक्त एकदा तालुक्याच्या वतीने आता केला, पण एकदम म्हणजे निषेध तीव्र शब्दात आम्ही त्यांचा निषेध करत आहे। त्या माणसाने वयाच्या 14 वर्षी काव्य समुद्रात उडी मारली, अशा थोर माणसाबद्दल थोर व्यक्तिमत्वावर बोलणं म्हणजे कुठेतरी द्वेषापोटी बोलण्यासारखं आहे। त्याच्यामुळे असा द्वेष त्यांनी न बाळगता जे चांगलं आहे त्याला चांगलं बोलावं असं मी आमच्या तालुक्याच्या वतीने जाहीर करतो। एवढ्यात मी एवढे शब्द त्यांना निषेध केला या ठिकाणी मला एवढं या वक्तव्याबद्दल त्यांनी पूर्ण देशाची माफी मागावी अशी आम्ही तालुक्याच्या वतीने आमची मागणी आहे। उद्या सकाळी 11 वाजता आनंदराव राणे साहेब आणि प्रमोदजी जगताप माध्यम केली यांची उद्या 11 वाजता मातुजा मंगल कार्यालय येथे एक तालुकास्तरीय मिळून तालुक्याची मिटिंग कार्यकर्ता मिटिंग कार्यकर्ता मेळावा कार्यकर्ता मेळावा 11 वाजता उपस्थित झाला तालुक्याचे कार्यकर्ते असं आवाहन केलं। ही वेगळी बातमी ह्याच्यात घेऊन आणि प्रेस संपली सांगू शकतो।